हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचं थालीपीठ. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे, हे पहा, ही आहे एक जुडी कोथिंबीर जी मी स्वच्छ धुतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही एक जुडी आहे. आता मी काय घेतले तुम्हाला सांगते साहित्य. एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा ओवा, एक चमचा जिऱ्याची पूड. जिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही मिरची आणि लसूण वाटताना जिरा ॲड करू शकता. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा छोटा लाल मिरची पावडर, 2 चमचे पांढरे तीळ. तर आता आपण सगळ्यात आधी मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आलं पण टाकू शकता, पण मी इथं फक्त लसूण आणि मिरची वाटून घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे लसूण, आपण लसूण मिरची जी वाटली आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे छानपैकी. आता आपण ह्याच्यात बाकीचे साहित्य जे मी तुम्हाला दाखवले ते देखील ॲड करायचं आहे. कांदा, हिंग, जिरा पावडर, आणि हे छान असं मिश्रण मिक्स करायचं आहे. आता इथे थालीपीठ बनवताना ना तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता, बाजरीचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं, नाचणीचं, तुम्हाला ज्याचे पण पिठाचे थालीपीठ बनवायचे त्याचं तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे चकलीची भाजणी उरली असेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता इथं मी बाजरीचं पीठ वापरणार. त्यासाठी 1 वाटी इथं मी बेसन घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन घ्यायचं आहे आणि 1 वाटी बेसनसाठी इथे मी 3 आणि अर्धी 3.5 वाट्या बाजरीचं पीठ घेते आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मेथीची भाजी, गाजर किसलेलं, बीट काहीही ॲड करू शकता. पण आता सध्या कोथिंबीरीचा स्वस्त आहे कोथिंबीर, आणि कोथिंबीर छान पण मिळते थंडीच्या दिवसात, आणि बाजरी पण उष्ण असते, बाजरी खातात थंडीच्या सीझनमध्ये. त्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा एकदा तरी. आता आपलं हे मिश्रण मिक्स झालं आहे तर आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करूया आणि ह्याचं मस्त असं गोळा मळून घेऊया. साधंच पाणी वापरायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्याला छान असा गोळा मळून झालेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याला 10 मिनटं ठेवू शकता किंवा 15 मिनटं. त्याच्यापेक्षा जास्त ह्याला ठेवू नका, कारण ह्याला मीठ टाकल्यामुळे पाणी सुटत जातं आणि हे पीठ पातळ होतं. जर तुमचं पीठ पातळ झालं तर तुम्ही वरून थोडंसं बाजरीचं पीठ ॲड करू शकता. आता आपण हे फक्त 10 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत. पहा व्ह्यूअर्स, इथे मी एक रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. आपलं थालीपीठ थापण्यासाठी ओला केलेला आहे. हा एक गोळा घेतलेला आहे आपल्या पिठाचा. छान असं आपण आता हाताला थोडं थोडं पाणी लावून छान असं ह्याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसं आवडेल तसे थालीपीठ थापून घेऊ शकता. हे पहा, असं मी थालीपीठ केलेलं आहे. आता आपण हे तव्यावरती, गरम तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता आपण दुसरं थालीपीठ थापायला घेऊया. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बारीक मोठं बनवू शकता. आता आपण हे छान असं पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे छान असे थालीपीठ भाजून घेणार आहे. हे पहा, आपलं दुसरं पण थालीपीठ रेडी आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपल्या थालीपीठला ना आपण छान असं तेल सोडून घ्यायचं आहे. थोडंसं त्या बिळांमध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती.
सगळीकडून पहिलेच सोडवून घ्यायचं आहे आणि मगच ह्याला पलटी करायचं आहे आपल्याला छान असं. हे पहा किती छान कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल सोडूया. तुम्ही ह्याला बटर वापरू शकता भाजण्यासाठी, तेल तूप कशाचाही वापर करू शकता. मी इथं तेलाचा वापर करते. हे पहा दुसरी बाजू आपली 2 मिनटं भाजलेली आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे. छान असं ह्याला दाबून भाजायचं आहे म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. हे जिथून भाजलेलं नाहीये ना तिथून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे अत्यंत पौष्टिक आहे. तुमच्या मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही याच्यात भाज्या ऍड करून हे चारू शकता तुम्ही मुलांना. हे पहा आपलं थालीपीठ तयार आहे. मी काढून घेतलेलं आहे. बघा किती सुरेख रंग आहे. आता आपलं दुसरं देखील थालीपीठ आपण टाकून घेऊया. हे पहा आणि ह्याच्यावरती तेल सोडायचं आहे आणि हे देखील छान असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे पहा आता आपण हे दुसरं देखील थालीपीठ पलटून घेऊया. किती छान रंग आलेला आहे. हे पहा आता आपलं दुसरं देखील थालीपीठ छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे देखील प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुरेख रंग आलेला आहे. आता आपण आपलं तिसरं देखील थालीपीठ टाकून घेऊया तव्यामध्ये. हे पहा व्ह्यूअर्स आपलं मस्त गरम असं कोथिंबिरीचं थालीपीठ कसं दिसतं. इथं मी दही ठेवलेलं आहे आणि दह्यासोबत आहे लिंबूचं गोड लोणचं. तुम्ही तिखट लोणचं, केचप, चटणी काहीही खाऊ शकता. तुम्हाला जे आवडेल ते. थालीपीठ आपलं रेडी आहे. कसं दिसतंय? छान आहे ना. टेस्टी यमी यमी. तर हे थालीपीठ तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.